नमस्कार, मी सुनीता. अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण पनीरपासून भुर्जी कशी बनवायची ती पाहणार आहे. ती पण हॉटेल स्टाईल भुर्जी कशी बनवतात ते पाहूया. चला तर मग आपण रेसिपी स्टार्ट करूया. पनीर भुर्जी बनवण्यासाठी मी इथे 200 ग्रॅम फ्रेश पनीर घेतलेलं आहे. कोणत्याही दुकानात तुम्हाला मिळेल. आणि एक मोठा टमाटा तो सुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. आणि 3 कांदे ते सुद्धा एकदम बारीक चिरलेले आहे. जेवढं बारीक चिरता येईल तेवढं चिरायचं. आणि एक शिमला मिरची आहे ती थोडी मोठी मोठी चिरायची. जसं आपल्या हॉटेलमध्ये पनीर भुर्जी मिळते तशा पद्धतीने काप केलेले आहेत. पनीर भुर्जीसाठी लागणारं आपण साहित्य पाहूया. मी इथे खडे मसाल्यांमध्ये एक मोठा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, एक छोटी वेलची घेतलेली आहे, 2 मिरी आणि 2 लवंग घेतलेले आहेत, आणि 1 चमचा जिरे घेतलेले आहेत, 2 चमचे आलं लसूण पेस्ट घेतलेले आहे, 1 चमचा गरम मसाला आहे आणि 1.5 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद आहे आणि 2 चमचे बेसन घेतलेलं आहे, आणि 1 चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे, चवीनुसार मीठ आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि 4 चमचे तेल आहे. आपण आता फोडणी देऊन घेऊया. पनीर भुर्जी बनवण्यासाठी एक तर पनीर आहे ते एक तर खिसणीने खिसून घ्या किंवा हाताने त्याचा एकदम असा चुरा करून घ्या. म्हणजे एकदम असा बारीक त्याचा भुगा झाला पाहिजे, तेव्हा आपली भुर्जी छान होणार आहे. म्हणून मी हाताने पूर्णपणे असं मॅश करून एकदम असा चुरा करून घेणार आहे. मी अशा प्रकारे करून घेतलेलं आहे. आपण आता फोडणी देऊन घेऊया. गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. याच्यामध्ये मी 4 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं. तेलही गरम झालेलं आहे. आपण आता पहिले खडे मसाले टाकूया, त्याच्यानंतर जिरे टाकूया. जिरे टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे तेलामध्ये जिरे सुद्धा छान फुललेले आहेत. आपण आता याच्यामध्ये बारीक चिरलेला जो कांदा आहे तो सुद्धा या तेलामध्ये छान असा फ्राय करून घेऊया. एकदम लाल वगैरे करायची गरज नाही, फक्त सॉफ्ट होईपर्यंत कांदा आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. कांदाही सॉफ्ट झालेला आहे. आपण आता बारीक चिरलेला जो टमाटा आहे तो सुद्धा ह्या तेलामध्ये टाकून कांद्याबरोबर तो सुद्धा आपला परतवून घ्यायचा आहे. कारण कांदा जेवढा सॉफ्ट झालेला आहे तसं टमाटो सुद्धा आपल्याला सॉफ्ट व्हायला पाहिजे, तोपर्यंत आपण परतवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. आता याच्यामध्ये आपण शिमला मिरची टाकून ती सुद्धा व्यवस्थित फ्राय करून घेऊया. फक्त शिमला मिरची मी मोठी ठेवलेली आहे. आता अद्रक आणि लसूण टाकून तो सुद्धा फ्राय करून घेऊया तेलामध्ये. एका साईडलाच मी घेतलेलं आहे, तिथे आपण व्यवस्थित भाजून घेऊ आणि मग हे सर्व मिक्स करून घेऊया. अद्रक आणि लसूण सुद्धा छान असं फ्राय झालेलं आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. आता हे सर्व मिक्स करून झालेलं आहे. आपण एक 5 मिनिटं त्याला झाकण ठेवून थोडं शिजू देऊया. 5 मिनिटांनंतर आपण झाकण काढू, परत एकदा मिक्स करून घेऊया. आपण आता सुके मसाले टाकूया. पहिले आपण हळद टाकू, त्याच्यानंतर गरम मसाला आणि मग आपण लाल तिखट टाकूया. ते सुद्धा आपण तेलामध्ये छान असं फ्राय करून घेऊया. कारण ते सुद्धा बाकीच्या भाज्यांसारखा हा मसाला सुद्धा तेलामध्ये छान शिजला गेला पाहिजे. त्याच्यानंतर सर्व हे मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित असं परतवायचं. मसाले सुद्धा तेलामध्ये छान फ्राय करून झालेले आहेत. आपण आता बेसन ऍड करूया. डायरेक्टली तुम्ही तेलामध्ये पण फ्राय करून नंतर मिक्स करू शकता किंवा ह्या स्टेजला तुम्ही ह्या मसाल्यांसोबत असं फ्राय करून घेऊ शकता. बेसनमुळे आपल्या ह्या पनीर भुर्जीला छान असा दाटसरपणा येतो आणि टेस्ट पण खूप छान लागते. म्हणून थोडंसं बेसन ऍड करायचं, म्हणजे भाजी सुद्धा आपली खूप छान होते. हे सुद्धा आता मिक्स करून झालेलं आहे. आणि आपण आता कसुरी जी मेथी आहे ती आपण हातावर अशी क्रश करून मग आपण ह्या भाजीमध्ये टाकायची आहे. कारण अशी क्रश करून टाकल्यामुळं याचं फ्लेवर खूप छान येतं. म्हणून थोडीशी कसुरी मेथी ऍड करा, खूप छान लागते पनीर भुर्जी. ती टाकल्यानंतर मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालेलं आहे. त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून ती सुद्धा मिक्स करून घेऊया. सर्व साहित्य मिक्स करून झाल्यानंतर आपण आता ह्या स्टेजला पनीर टाकणार आहोत. पनीरचा एकदम असा चुरा केल्यामुळे पनीर सुद्धा किती सुंदर दिसते पहा. मग आता हे पनीर टाकल्यानंतर व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे. सर्व एक जीव करायचं, सगळं मसाल्यांचा आणि हा आपल्या पनीरचा. आपण आतापर्यंत मीठ अजून टाकलेलं नाही. आता ह्या स्टेजला आपण मीठ टाकणार आहोत. चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
आणि मीठ टाकल्यानंतर परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे। ही आपली सुकी पनीर भुर्जी आता तयार झालेली आहे। तुम्ही ह्या स्टेजला सुद्धा खाऊ शकता, पण आपल्याला थोडीशी ओलसर पाहिजे म्हणून 1 वाटी पाण्याचा मी वापर केलेला आहे। पाणी टाकून आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। पनीर टाकल्यावर जास्त वेळ शिजवायची गरज नसते। आपण फक्त 2 ते 3 मिनिटं फक्त झाकण ठेवून आपण याला शिजू देणार आहोत। 3 मिनिटांनंतर आपण झाकण काढून एकदा मिक्स करून घेऊया आणि आपले गॅस बंद करूया। तर आपली पनीर भुर्जी आता तयार झालेली आहे। तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर छोटीशी कमेंट करायला विसरू नका। आपली पनीर भुर्जी आता तयार झालेली आहे। जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि मित्रमैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा। आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा, बाजूलाच बेल आयकॉन आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा। आपण असंच पुन्हा भेटत राहू, नवीन रेसिपी घेऊ। तोपर्यंत गुड बाय।